तिथे आपल्याला कोणता डोसा बनतो? हा रवा डोसा. रवा डोसा. आज आमचा नाश्ता रवा डोसा आहे. आणि बॅटर बघा किती आहे, ह्याच्या खाली सर्व बॅटर आहे ना, एवढं सर्व आहे. आता मी रवा डोसा खाणार आहे. रेडी झालं? रेडी बघूया आपण करून. अरे वा रे वा, झालं रेडी. घेऊ. सर्विंग स्टाईल आपली अशी असते मस्त. चला आता जरा टाकून टाकू, आम्हाला मस्त चरचर आवाज येऊ द्या. सुरुवातीला तेल ना आपलं, आणि अर्धा तास आपण ठेवला ना. हा ह्याच्यात काय काय टाकलेलं आपण? याच्यामध्ये रवा, दही, कोथिंबीर, मिरची. चला आता आपण जाऊया खायला. आणि कुठे जाणार आहे ते आता तुम्हाला माहितीच पडणार आहे. कुठे जाणार आहे, बाहेर जातोय मी. कुठे चालले नाश्ता घेऊन? सासरवाडचा नाश्ता घेऊन कुठे चाललो आहे? अच्छा इथे. होय, हवा बघा, हवा बघा कसं मस्त हवा येते बघा. हे बघा कसं सगळी झाडं बघा हलत आहेत. बसलात काय? कॅमेरामॅनला नो एंट्री. खावा रवा डोसा. बघूया आता, टेस्ट करून बघूया आपण. असं वाटतं इकडे हवा खूप येते छान. बघा ना, हे हलते बघा, तुम्हाला दिसत असेल ना सर्व. हलतंय. चटणी कधली कैरीची बनवली होतीस ना तू? हो, खोबरं, कैरी, लसूण, मिरची, लिंबू, मीठ. मस्त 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 झाल्या. आई विचारते बघा. मी विचारते वाकून वाकून तिथून. मस्त आले एकदम मस्त. इन्स्टंट रवा डोसा आपण खाऊ शकतो. अर्धा तास फक्त भिजवत ठेवायचा आणि मस्त पैकी. मिरची हा बघून खा. परत कर. आमचा नाश्ता झालेला आहे. आता आमच्या डॉगी लोकांचा नाश्ता. पण तुम्हाला नाश्ता देणार आहे आम्ही बाहेर. सर्वांनी यायचं बाहेर. चला बाहेर. तू कुठे आहे? भाऊ त्याचा एक पाय बघ तिचा ताटावर. एक पाय ताटात म्हणजे ताट हल्लं नाही पाहिजे ना, असं कोणी खेचलं नाही पाहिजे, घेतलं नाही पाहिजे, असं आहे ते. दुसरं कुठे? आणि आता तुम्हाला इकडे व्हिडिओमध्ये समजणार नाही, लय गरम होतं, लय ऊन आहे इकडे, जास्त ऊन. असं कोण माणूस उभा राहिला ना, हे आशेवाले माणसं ना, आशेवाले होते. एकदम ऊन आहे. आणि गाडीला कवरच नाही घातला. गाडी कशी वाटते? एकदम मस्त ना. न्यू ब्रँड कार. इकडे ते असत ना, फॅशनेबल बनवायचे असते ना, तर इकडे ते सिल्वर वाला लावायचा आणि इकडे ते मोठं असतं ना लाईट्स, असे दोन डोळ्यासारखे लाईट्स लावायचे आणि वरती कॅरियर लावायचा, म्हणजे लुकच चेंज होईल त्याचा. आणि ह्याला सिल्वर प्लेट, सिल्वर आउटलाईन फ्रेम. तर दुसरा नाही वाटतं तो. हे दोन लेडीज तो येतच नाही. दोन फिमेल मेल. तिला 2 बिस्किट जास्त दिले, कारण मी आताचा बेबी वर दिलेला आहे. पिल्लू बघायची तिचे. नाही, बिस्किट दिले खायला. आहे वारा मस्त आहे. वारा एवढा वारा आहे ना, तर तुम्हाला हे पेपर दाखवलं असतं. गेला जरा थांबला ना वारा, आता बंद झाला. तरी बघा केवढं ते नाचणार बघा. ते बघा दिसतंय. बघायचा फ्रॉक, बघायचा आहे. छोटा फ्रॉक आहे, छोटा बेबी फ्रॉक आहे, बेबी फ्रॉक. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, उडेल बघा. है ना बेबी फ्रॉक. बघा केवढं दिसतंय का कॅमेरामध्ये. बेबी फ्रॉक. आता तुमच्या हाईट एवढा झाड झाला बघा हा आंब्याचा. चला तुम्ही नाश्ता केलात? आमचा नाश्ता झालेला आहे. जरा हवा खाऊया इकडची. ते बघा कसं हवा येते बघा, किती नाचते बघा ते. हा बघा तिकडून आलेला आहे. होय कुठे गेली होतीस? आणि इकडे सुद्धा तिकडे फेन्सिंग ठेवलेली आहे आम्ही बघा. ते बघा तिकडे 10 आणि तिथे 3, 10 आणि 3 फेन्सिंग. हे सर्व फेन्सिंगने आम्ही कव्हर करणार आहे सर्व. मग नाही येऊ शकत ते लोक कुठूनच.
लाईट नको पण आम्हाला दिसत नाही ना कॅमेऱ्यामध्ये काय करतेस तू. हे काय भांडी घासा मित्रमंडळ. चालू दे चालू दे. इकडून बघा बाहेरून कसं दिसतं. आज कोणती भाजी बनवणार आहे? अरे हा ते शिजवले ना कुकरमध्ये. आता आपण कुठे चाललो? आता आम्ही ग्रामपंचायत चाललो. हां पण त्याच्या आधी तिकडे जे प्रॉपर्टी टॅक्स आणि वॉटर टॅक्स भरायचं त्यासाठी आम्ही पैसे काढणार. पहिले ATM ला जावं लागेल. टाटा. आई आणि काव्य तिकडे आहे. घरी अभ्यास कर. ATM पैसे काढलेले आहेत. आता आपल्याला द्यायचे ते पूर्ण पैसे म्हणजे ग्रामपंचायतीला. तर जाऊया. तर आता मी ग्रामपंचायतीत आलो होतो. काम झालेलं आहे. इकडे आपण काय काय काम केलं तुम्हाला सांगतो. इकडे एक जनरल रिक्वेस्ट होती ती सबमिट केली होती. ती अपडेट करायची आहे. वॉटरचं बिल, पाणीचं बिल आणि प्रॉपर्टी टॅक्स हे दोन्ही भरलेले आहेत. म्हणजे घर बांधल्यावर एवढं सर्व कामं असतात. पेपर वर्क आल्यापासून आपण करत होतो ना ते. की ते आत्ता झाले बघा आत्ता. तर माणूस हवा असतो त्याच हाच एक रिझन होता की इकडे यायचा. अजून एक काम राहिलेलं आहे. एकाचं बॉन्ड लागणार आहे करून मम्मीचं माझं. तर ते करायचं आहे आणि मग एक झालं की मग आपलं सर्व प्रोसिजर झालं त्या घराचं. आणि तुम्ही विचारा ग्रामपंचायत कुठे? आपल्या पाठीच आहे इकडे. आणि एकदम साफसुथरी आणि एकदम छान आहे ना. असं वाटणारच नाही की गावातलं काय आहे. एकदम नीट नेटकं आणि एकदम क्लीन. तुला कशी वाटते ग्रामपंचायत? मस्त आहे ना. मोठी आणि साफ ना. क्लीन एकदम. डॉगीज बघ किती आहेत. तर असे आपले कामं असतात. घराच्या आतले पण काम, घराचे पण काम आणि घराच्या बाहेरचे पण काम. सर्व कामं क्लिअर असेल तर चांगलं वाटतं ना. तर अजून थोडंसं एक काय काम राहिलं आहे मम्मी रिलेटेड आहे. तर ते परत करायचं आहे. ते झालं की झालं. आणि हा रस्त्याने परत बघा आम्ही ह्या रस्त्याने आलो कारण हा रस्ता आम्हाला आवडतो. आपलं म्हणजे आमचा नेहमीचा रस्ता. हां मस्त एकदम ग्रीन ग्रीन वाटतं सर्व शांत. आणि हे का बांधलं होतं माहिती आहे काय? ऊन लागतं ना तोंडावर म्हणून. पण आता इकडे ऊन तर नाही बघा. मग काढू सावली शकतो. पडली आहे जरा. मग काढू शकतो आहे ना. आणि इथे आजकाल पावसासारखं खूप होतं. आणखी कोकणात ना जवळच पाऊस पडतो आता रोज थोडा थोडा. म्हणून पाऊस पडला तर बरं होईल बाबा. जरा थंड वाटेल. म्हणून आमच्या इथे पण अशी सावली पडते. काय आहे? काय पाहिजे? काय पाहिजे? काय काय घातलंय तिने? काय घातलंय तिने? नीली नीली घातली. म्हणजे काव्याने निळा निळा ड्रेस घातलाय. नीली नीली बावली. कोणते? नीली छोटी. ते बघा आम्ही हा फणस आणि हे 2 नारळ दिसतात. नारळ तर आम्ही कुठे घेऊन चाललो आहे? काव्याच्या घरी. कारण काव्याची आजी आहे ना ती आम्हाला जरा फोडून देईल. आणि रेडी आहे का फोडायला? ते आता नरम नरम तर लागतं. फणसाचा वास तर येतोय ना. तो ये हाफ शेअरिंग. हाफ उनके घर में हाफ हमारे घर में. कारण एवढं का आपण पण खाणार नाही एवढं सर्व ना. चला रेडी. बुबू तू खाणार आहे का हे? फणसवाले भैया. फणस कापणार आहे भैया. फणस कापायला हो लागतं हाताला सुई सारखी. हो ना. टोचतात ना. गेट बंद करा. गेट बंद करा. गुरु येतील. टाटा. चाललंय आमची वेटिंग बघा. काव्य वेटिंग करते तिकडे.
काव्या बाई वेटिंग लिस्टवर आहे काव्या. गेट बीट उघडलेला काव्याने. होय एंट्री होणार आहे ना आपली. हा काव्या काव्याचं घर बघूया. ते बघ ते फुल गळून गेलं. हे कुठे ठेव इकडे ठेव. ते बघ 4 फुलं होती. इथे ठेव काव्या. आणि दादा हे बघ डबल वाला फूल. अरे डबल फुल ना. तेव्हा भुबू पण आला. त्याला वाटतं की काय खायला घालतात आहे की काय मटन मिटन का. हे काजल आहे बघ. ती भावना आता किती मस्त मोठे झाले असते. पाणी नाही ना त्याला. एवढे सर्व. बाबाची आव आव. सावखंड. त्याला म्हणतात बरका फणस. हा ओनर गोवन हे काय आवडताय. तयार नाही झालं. कसला कोवला आहे. त्याच्या ताटात काढायचे. बरोबर. तू न बघितलेलं यांचं छोटू मोठू सर्व. काय नाव आहे ह्याचं नाव ना हिरण. काय नाव होतं. हरण नाही हरणी हरणी. त्याला वाटलं काय खायला दिलं. हा आमच्या काव्याचं घर. काजल बघते घर पूर्ण बघा. बाहेरून असं समजतच नाही काजल की आतमध्ये टाईल्स आणि एवढा मोठा आहे तो घर. बाहेरून वाटतो एकदम नॉर्मल आहे. इकडे एक रूम आहे. काव्याच्या घराची होम टूर झाली. हा चला आमचे बघा. आईला झाली आहे घाई फणस बघून. आता बघ थोडी घाई होणार आता. फणस आलेले आहेत. फणस शिरतात आमच्या घरी. ए गेटवाली ओय गेटवाली ओय काव्या गेट बंद करा आमचे. हा जाओ जल्दी अभी. वा वा वा. कसं वाटतंय काव्या. फणस पहिला फणस या गिलगिलीत आहे. वेगळी पण बघ. एवढं नाही मोठं लागेल. मोठी प्लेट लागेल. एवढं नाही हाती दे. पहिला दान बिया दान करा. त्याच्यात अन्नदान करतो तसं बिया दान करा. खाल्ला काय अक्का. गुलगुलीत आहे. छान आहे पण गोड आहे. किती गोड आहे ना. बी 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 गिलशीला. हल्लू हल्लू खा. बी कृषी ना. चिकन मटन ऐशी असला वाटतंय बघ तो गलगल. कलेची प्राय. याची काय मजा आहे. काय देतात काय खातात. कोण कोणते सुरभी काय ना मलनी काय ना आता फणस म्हणजे खातात. वाई बघा बाहेरून खातात बघा. बाय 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 बाय. काय बाय बाय. काळी खाईल काळी खाईल ना. तिला उचलायला पण नाही. या फोपशा आहे, फोपशा. हा कलेजीतला फोपशा आहे. हे तर फोपशा. हा बरोबर आहे बरोबर. दे काजूळ अजून. गावातले कुत्रे काही पण खातात. हा गावातले कुत्रे काय पण खातात है ना. मला पण खायला बॉल. त्यांचा व्हिडिओ बघायचा कार्यक्रम चालू आहे. बॅडमिंटन खेळ चल गाजर आज. प्लीज खेळायला. काय बॅडमिंटन ते मोडशील बॅडमिंटन.
बॅट नाही ती मच्छर बॅट आहे ते मग ते खेळणे की बॅट नाही तर इकडे बघ आम्ही सर्व बिया काढलेले आहेत ना याच्यातले हे बिया आम्ही मग असे त्याला धुणार नाहीये. डीओजी डॉग आव आव डीओजी डॉग याव तिने बघ सर्व खाल्लं काजल पहिल्यातलं. जा डॉग खायला जा अर्धा दिलेला आहे परत त्याला त्याला पण दिलेला आहे अर्धा. चला चला बॅडमिंटन घेऊन ये बॅडमिंटन. जातो माझं मला तो पोस्ट काढू एकदा काढून दाखव.